जय श्री राम। सत्तरीची सेल्फी या कार्यक्रमाच्या सर्व दर्शकांना रामनवमीच्या मनपासून शुभेच्छा। आणि बरं का, आपले मुख्यमंत्री जे आहेत त्यांचंसुद्धा त्यांना डिलीट मिळाली त्याच्याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन। तर मंडळी, आपल्या एकनाथ शिंदे साहेबांना डिलीट मिळणार असं काही 8-10 दिवसापूर्वीच मी पेपरमध्ये वाचलं होतं की डी वाय पाटील विद्यापीठातर्फे त्यांना डिलीट देण्यात येईल वगैरे वगैरे। त्यावेळेस बरं का, एक मला जुनी बातमी आठवली 5-7 वर्षापूर्वीची। त्यावेळेस बँगलोर विद्यापीठाने असंच आपले क्रिकेटर जे आहेत ना, राहुल द्रविड यांच्या डिलीट जाहीर केली। पण त्यावेळेस मात्र राहुल द्रविडने असं केलं की नम्रपणे ती डिलीट घेण्याचं नाकारलं। त्यांनी तसं विद्यापीठाला कळवलं, विद्यापीठात तो गेला, कार्यक्रमात त्यांनी भाषण केलं आणि त्यांनी असं नमूद केलं की त्याची बायको जी आहे राहुल द्रविडची, ती स्वतः PhD आहे आणि PhD करण्यासाठी तिने किती वर्ष अभ्यास केला, किती संशोधन केलं, किती लिखाण केलं, त्याच्यामागे कष्ट किती आहेत याची राहुलला स्वतःला पूर्णपणे जाणीव आहे। त्याच्यामुळे राहुल द्रविड असं म्हणाला की मी असं कुठल्याच तुमच्या विद्यापीठाच्या फॅकल्टीमध्ये असं इतकं का योगदान दिलेलं नाही, त्यामुळे अशी PhD घेणं किंवा डिलीट घेणं हे मला योग्य वाटत नाही, म्हणून त्यांनी नम्रपणे त्याचा स्वीकार केला नाही। त्यामुळे काय, राहुल द्रविडची इमेज ऑलरेडी एक ग्रेट क्रिकेटर म्हणून चांगली आहेच, त्याच्या या अशा वागण्यामुळे त्याची इमेज आणखीन चांगली झाली। त्याच्यानंतर ही जेव्हा बातमी वाचली, आता श्रीकांत आपले एकनाथ शिंदे साहेबांना डिलीट देणार, तेव्हा मला असं वाटलं कदाचित ते सुद्धा अशाच प्रकारे त्यांचा जो पुत्र आहे श्रीकांत शिंदे, तो डॉक्टर आहे MBBS, त्याच्यामुळे त्यांनाही कल्पना आहे की शिक्षण घ्यायचं म्हणजे किती कष्ट घ्यावे लागतात, किती मेहनत करावी लागते, किती वगैरे वगैरे। त्याच्यामुळे ते असंच सांगून ते सुद्धा नम्रपणे कदाचित डिलीट घ्यायला नकार देतील। आणि त्यांनी काय झालं असतं, त्यांचीसुद्धा इमेज वाढली असते हो, नाही का, फार म्हणजे किंवा किती नम्र माणूस आहे, किती मोठा माणूस आहे, असं झालं असतं। आणि हे चांगल्या इमेजचीच त्यांना गरज आहे आणि सगळ्यांनाच असते, त्यांना तर आहेच आहे। असो, तर सांगायची गोष्ट म्हणजे त्यांनी ती डिलीट घेतली आणि त्यावेळेस ते छान काही बोलले बरं का। त्यावेळेस ते म्हटले की मी म्हणजे जरी बाकी संशोधन किंवा असं जरी केलेलं नसलं तरी मी काही ऑपरेशन्स केलेली आहेत, म्हणजे त्यांना ती पॉलिटिकल ऑपरेशन्स केली आहेत त्यांनी असं म्हणायचं होतं आणि ती महत्त्वाची होती वगैरे वगैरे। आणि त्याच्यामुळे त्यांना आता अर्थात त्यांचं पॉलिटिकल एवढं कॉन्ट्रीब्युशन नाही की ते म्हणूनच त्यांना PhD किंवा काय डिलीट असं ती मिळाली। परंतु बरं का, मला एक असं वाटतं त्यांनी जे ऑपरेशन्स केली ना, नाही का, त्यासाठी जर डिलीट द्यायची असेल तर ती फडणवीस साहेबांना द्यायला पाहिजे, कारण ते मुख्य सर्जन होते त्या ऑपरेशनचे, हे जे होते त्यांच्याबरोबर असोसिएट डॉक्टर होते। आणि तसं समजा जर DY पाटील विद्यापीठाला महाराष्ट्रातील काही जाणकारांना PhD द्यायची होती तर खरा पहिला अधिकार बरं का आपल्या शरद पवार साहेबांचा आहे, त्यांनी फार मोठी मोठी पॉलिटिकल ऑपरेशन केली, कित्येक वर्ष केलेली आहेत, त्यामुळे त्यांना घर म्हणजे प्रथम PhD द्यायला पाहिजे होती। किंवा एनिवे, तसं बघायला गेलं तर कोणतंही विद्यापीठ देशातील कुठल्याही सन्मान्य नागरिकाला त्याच्या एखाद्या क्षेत्रातील महत्कार्यासाठी डिलीट वगैरे देऊ शकतं। त्या हिशेबानं जर बघितलं ना तर सगळ्यात आज पहिला डिलीटवर अधिकार जर कोणाचा असेल राजकीय नेत्याचा तर तो म्हणजे मोदीजींचा। म्हणजे तसं त्यांनी BA आणि MA पण केलेले आहे म्हणतात, नाही का, त्याच्याबद्दल आत्ता मी जास्त बोलत नाही, परंतु एनिवे ते MA झालेलेच आहेत, म्हणजे त्यांच्याकडे डिग्री आहेच, तर PhD द्यायला काय हरकत होती किंवा ती डिलीट द्यायला काय हरकत होती। आणि त्यांनी जी पॉलिटिकल ऑपरेशन्स केली आहेत ना, त्याच्यामुळे बाकी ज्यांचे ऑपरेशन्स वगैरे नथिंग आहेत। एनिवे, आता जर ह्या बाकी कोणाला जर आमच्याऐवजी ह्याला का आधी PhD दिली किंवा डिलीट दिली असं जर वाटत नसेल तर आपण कशाला चर्चा करावी त्याच्यावर। असो, पण एक मात्र बरं का, आपल्याला जर आपल्या पात्रतेपेक्षा जर एकदम जास्त काही मिळालं ना तर एकदम संकोचायला व्हायला होतं। म्हणजे आता बरं का, मी माझी आता ओळखवत होतो, मी छोटा मोठा लेखक आहे, म्हणजे मी कमर्शियल नाटक लिहिलेलं आहे, त्याच्यानंतर प्रायोगिक नाटक लिहिलेलं आहे, त्याच्यानंतर पुस्तकं लिहिलेली आहेत मराठी, मला शासनाचा उत्कृष्ट साहित्याचा पुरस्कार आहे आणि अनेक लेख वगैरे लिहिलेले आहेत, त्याच्यामुळे मला लेखक म्हणून कुठेतरी कौतुक केलं तर आवडेलच। परंतु त्याच्यात सुद्धा एक थोडीशी मर्यादा असते। समजा एखादा मला म्हणला की अरे तुझं छान असतं लिखाण, म्हणजे ते शिरीष कणेकर नंतर तूच, असं जर कोणी म्हणला तर मला आवडेल, तर मी खुश होईन, नाही का। किंवा परंतु तो जर एखादा येऊन कोणी म्हणला अरे काय छान लिहितोस, पु ल देशपांडे नंतर तूच,
तर माझ्या लक्षात येईल की तो आपली चेष्टा करतो आहे, कारण की आपल्याला कळत असतं की आपली कुवत किती, आपल्या मर्यादा काय, नाही का? त्यामुळे आपल्या लिमिटपेक्षा फार जास्त जर कोणी बी आलं तर आपल्याला ते लक्षात येतं की हे काही खरं नाही वगैरे, नाही का? परंतु आपण आणि राजकीय नेते त्यांच्यात मुख्य फरक तर हाच आहे ना, त्यांना लक्षात येत नाही अशातला भाग नाही, तरी पण त्यांचे काही उद्देश वेगळे असतात. असो, तर सांगायची गोष्ट म्हणजे ही जी आहे आता याच्यापुढे शिंदेसाहेब जे आहेत ते डॉक्टर एकनाथ शिंदे झालेले आहेत, त्याचं अभिनंदन. आता परंतु आपल्याला सामान्य लोकांचं कसं असतं, जर मी आता म्हटलं तसंच काही जास्त मिळालं तर एकदम ते आपल्याला खवखावं लागतं, त्रास व्हायला लागतो. म्हणजे अहो बघा ना, नाट्य सम्मेलनाचे अध्यक्ष म्हणून एकदा अरुण काकडे यांची निवड झाली. तर आता कोणी नाट्य सम्मेलनाचा अध्यक्ष म्हटलं की पुढे त्याचं कौतुक व्हायला पाहिजे की नाही? पण काय हो, त्याचं कौतुक होत होतं, अनेकांनी टीकास्त्रच तोडली की बा असं काय करतं, तसं काय करतं, त्यांची लायकी काय, यापूर्वीच्या आधी संमेलन अध्यक्ष काय होते वगैरे. त्यामुळे ते काकडे साहेबांना असं झालं असेल कुठून मी हे झालो अध्यक्ष. एनिवे हे असं होतच असतं, तरी पण आता ह्यांनी ते डॉक्टरेट घेतली त्याचा फायदा आहे बरं का? तो कसा, आता मी तुम्हाला थोडंसं थोडक्यात सांगतो, मी माझ्या अनुभवातून सांगतो. म्हणजे बरं का, मी एक 16-17 वर्षापूर्वी गुलबर्गा इथला मी स्टेशन डायरेक्टर होतो दूरदर्शन गुलबर्गाचा. तर दूरदर्शन म्हटलं की त्या एरियातले अनेक इन्व्हिटेशन्स असतात, कव्हरेज आमची कॅमेरा टीम करतच असते वगैरे. तर बरेचदा काही मंडळी मलासुद्धा बोलवायची, म्हणजे किंवा ती इथं तुम्ही फित कापाल या, किंवा प्रमुख पाहुणे म्हणून या, किंवा बक्षीस समारंभ तुमच्या हस्ते वगैरे वगैरे असं. त्यामुळे मी पण कधी कधी जायचो, कारण की तेवढं त्या एरियाचं दर्शन होईल, वेगवेगळ्या मंडळींना भेटता येईल वगैरे वगैरे. पण तिथं गेल्यात बरं का, ते कधी कधी माझा परिचय मात्र डेंजरस करून द्यायचे. म्हणजे असं मला, म्हणजे मी आता जे सांगितलं माझा परिचय लेखक म्हणून काय ते तुम्हाला माहिती यायचं आहे, पण ते म्हणायचे की आपल्याकडचे आजचे पाहुणे एवढे ग्रेट आहेत की त्यांचा महाराष्ट्र शासनाने पुरस्कार देऊन गौरव केला, त्याच्यानंतर त्यांची नाटकं जी आहेत मराठी कमर्शियल ते म्हणजे ह्याच्यावरसुद्धा त्यांची झालेली आहेत, आणि मराठी रंगभूमी जी आहे ती देशातच नाही तर जगात तिचं नाम आहे वगैरे. असं सकृती मला भयंकर संकोच यायला व्हायचं की किती एखादा समजा थोडी स्तुती केली तर बरं वाटतं, पण एवढी स्तुती केलं की मला फार संकोच वाटायचा. परंतु एनिवे त्यांचा उद्देश काय असायचा, त्यांचा उद्देश काय की जिथं आपण आपल्याला एखाद्या पण आयोजकांचं की आपण जो गेस्ट आणला तो किती भारी आहे असं सांगून तिथल्या लोकांवर इम्प्रेशन म्हणलं, बघा मी किती भारी गेस्ट आणला होता तुम्हाला. आणखीन त्याचा एक उद्देश असायचा, आणखीन त्यांचा उद्देश म्हणजे, कारण काय दूरदर्शनवरती त्यांना अनेकदा कव्हरेज असायचं हवं असायचं, आणि ते रिक्वेस्ट एनिवे शेवटी माझ्याकडे जायची, आणि अर्थात त्यांच्या मेरिटप्रमाणे ती कन्सिडर व्हायची. तरी पण त्यांना असं वाटायचं की जरा दूरदर्शन डायरेक्टरला खुश केलेलं बरं म्हणून ते मला बोलवायचे. मग तिथं श्रीफळ ते हे शाल आणि फुलगुच्छ वगैरे द्यायचे. असो, तर सांगायची गोष्ट म्हणजे हे तिथल्या त्या छोट्या छोट्या आयोजकांचं झालं. तसं आपल्याकडच्या त्या डी वाय विद्यापीठाचाही काही इंटरेस्ट असेल असं मला नाही वाटत ना, एवढं मोठं ते डी वाय पाटील, एवढं मोठं ते विद्यापीठ वगैरे वगैरे. परंतु आता ह्याचा आपल्या एकनाथ शिंदेसाहेबांना पण फायदा आहे बरं का, तो कसा ते तुम्हाला सांगतो. डिलीट किंवा ते डॉक्टर हे जे लागलं ना की तुमच्या इंट्रोडक्शनमध्ये कायमचं लागतं, म्हणजे बाकी जे शिक्षण असतं ना, म्हणजे कोणी माझा मित्र एक आहे खडीलकर बी, तर त्याची काही परिचय असा करून देत नाही की बी ई खडीलकर, किंवा माझा दुसरा एक मित्र आहे एम एस सी आहे तर त्याचा काही एम एस सी गरज आहे, किंवा असा कोणाचा परिचय करून देत नाही. किंवा कोणाचं पद असतं, कोणी बँक मॅनेजर असतो, कोणी स्टेशन डायरेक्टर असतो, तो रिटायर झाल्यानंतर काही त्याला स्टेशन डायरेक्टर किंवा बँक मॅनेजर म्हणत नाही, त्याचं फक्त त्याला नावाने जोडतात. परंतु दोन गोष्टी, एक म्हणजे पी एच डी डॉक्टर वगैरे झालं ना की ते कायमचं लागतं, म्हणजे तो रिटायर्ड हो किंवा ती प्रॅक्टिस करो किंवा काही नाही, तर तसे आता हे डॉक्टर एकनाथ शिंदे झालेले आहेत. आणि दुसरं जे मी पदाचं म्हणणार होतो ना, ते जे प्राध्यापक मंडळी असतात ना, ते रिटायर झाले तरी त्यांची ओळख प्राध्यापक अमुक अमुक, किंवा आर्मीतले जे अधिकारी असतात कॅप्टन कर्नल, ते सुद्धा असेच म्हणजे आमचे एक स्नेही होते फॅमिली फ्रेंड, ते कायम त्यांचा परिचय कॅप्टन अजित साने असा करून द्यायचे. कारण ते कधीच झालो ते रिटायर, त्यांचा आता आर्मीशी संबंधही नव्हता, परंतु एकदा कॅप्टन झाला की तो कायमचाच असतो. तर तसं हे डॉक्टर जे आहे ते कायमचे लागतं. आता बरं का, शिंदे साहेबांना आपण सगळेजण ओळखतो, त्यांची पात्रताही ओळखतो, त्यांची हुशारी तर ओळखतोच ओळखतो, परंतु आज ते महाराष्ट्र जरी चीफ मिनिस्टर असले तरी उद्या ते महाराष्ट्रात असतीलच असं नाही, चीफ मिनिस्टर असतील असं पण नाही. त्याच्यामुळे समजा नाही, हे दाट शक्यता असते की इथलं ते मनुष्य काढायचं झालं तर त्याला केंद्रात काहीतरी पद देतील,
मग केंद्रात जर पद दिलं तर शिंदेसाहेब कुठे आज म्हणजे त्या ज्या जे मंत्रिपद असेल त्यांना स्वर्ग तामिळनाडूत कधी कर्नाटकात कधी युपीत किंवा आणखी कुठेही ते देशभर कुठल्याही निमित्ताने जाऊ शकतात पण कुठेही गेले तर त्यांचा ओळख कसा असेल त्याचा परिचय असा असेल डॉक्टर एकनाथ शिंदे. आणि शेवटी काय त्यांची डॉक्टरेट किती व्हॅल्यूड आहे किती हुशारी आहे त्यांच्याकडे हे आपल्या लोकांना जरी माहिती असलं तरी सगळ्या बाहेरच्यांना थोडीच माहिती असतं. त्याच्यामुळे बाहेरच्या इम्प्रेशनसाठी डॉक्टर एकनाथ शिंदे हा परिचय फार चांगला आहे त्यामुळे त्यांचं त्याच्यासाठी आपल्याला अभिनंदन करायलाच पाहिजे. असो तर याबरोबरच तुम्हाला पुन्हा एकदा रामनवमीच्या शुभेच्छा देतो. राम राम.